नमस्कार, डॉक्टर्स किचनमध्ये आपलं स्वागत. मी डॉक्टर धनश्री पाटील. आज आपण पाहणार आहोत होममेड कप सिरप. हे कप सिरप आपल्याला ह्या निवडुंगाच्या वनस्पतीच्या फळापासून तयार करायचं आहे. ही सर्रास आपल्याला शेताच्या बांधावर किंवा माळावर आपल्याला वनस्पती पाहायला मिळते. ही अशा पद्धतीने ह्या वनस्पतीची लाल फळं पिकलेली मिळतात आपल्याला. ती आपण काढून आणायची आहेत घरी आणि ती स्वच्छ करून त्यापासून आपल्याला कप सिरप तयार करायचं आहे. या वनस्पतीला भरपूर काटे असतात आणि त्यामुळे ती स्वच्छ आणल्याबरोबर अशा पद्धतीने हात न लावता प्रेशरमध्ये पाण्याच्या धुवून काढायची आहे. जेवढं जास्त पाण्याचं प्रेशर टाकेल तेवढं त्याच्यातली काट्याप्रमाणे असणारी कुसळं ही निघून जातात. पूर्वी लोक असे म्हणायचे की त्याला जेवढे काटे आहेत तेवढ्या आजारावर ही वनस्पती चालते. अशा पद्धतीने हे स्वच्छ धुवून झाल्यावर निथळ ठेवायचे आहेत फळं आणि आता त्याचे काटे निघून जाण्यासाठी आपण चुलीवर किंवा गॅसवर अशा पद्धतीने हे फळ पकडायचं आहे आणि त्याचे काटे असे जाळून काढायचे आहे. हे पूर्णपणे चारी बाजूनं चिमट्यात धरायचं आहे. हातात धरले की कुसळ लागतात आणि त्याचा त्रास होतो आपल्याला. हे चिमट्यामध्ये धरून अशा पद्धतीने त्याचे सर्व काटे आपण जाळून काढून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वच्छ धुवून ती पुन्हा फळं सगळी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्यातला आता मगज कसा काढायचा तो आपण पाहू. अशा पद्धतीनं आपण सुरीनं पुढच्या बाजूचा जो पसरट भाग असतो तो कट करायचा आहे आणि ते फळ आता मऊ पिकलेलं असल्यामुळे मऊ पडतं, त्यामुळे मगज आतला आपोआप असा निघतो. अशा पद्धतीनं सगळ्या फळांमधला मगज आपण काढून घ्यायचा आहे. या फळाची फॅमिली कॅक्टसची फॅमिली आहे. ह्याचं नाव नोपल कॅक्टस किंवा प्रिकली पियर कॅक्टस असंही म्हणतात. कप सिरप बरोबर ह्याचे इतरही फायदे आहेत, जसं की हे केसांच्या वाढीसाठी चांगलं आहे. आपल्या रक्तातील बॅड कोलेस्ट्रॉल कमी करून आपल्या BP आणि शुगरच्या पेशंटसाठी सुद्धा हे चांगलं आहे. अँटीव्हायरल ह्याची ॲक्शन आहे. नर्व टॉनिक आहे आणि अलीकडच्या काळात प्रोस्टेट आणि ब्रेस्ट कॅन्सरसाठी सुद्धा याची सिरप बनवलं जातं. अशा पद्धतीनं हा सर्व मगज आता काढून घेतलेला आहे. आता आपण त्यात काय काय मिक्स करायचं ते पाहू. प्रथम आपण खडीसाखर बघू. खडीसाखर ही कप प्रिव्हेंटिंग, घशातली खवखव कमी करणारी अशी आहे. त्यानंतर दालचिनी जी अँटी इन्फ्लमेटरी ॲक्शन करते आणि त्यानंतर लवंग जी आहे ती आपल्याला बॅक्टेरिया किल करण्यासाठी मदत करते. काळी मिरी आहे ती ब्रॉन्कायटिससाठी तसेच डिटॉक्सिफाईंग म्हणून काम करते. वेलची जी आहे ती जुनाट आजारांसाठी काम करते. त्यानंतर सुंठ जी आहे ती आपलं पचन चांगलं ठेवून अँटी इन्फ्लमेटरी ॲक्शन आहे. सैंधव मीठ आणि जी बडीशेप आहे ती जो बडका असतो किंवा ज्याला आपण बलगम म्हणतो तो सहजपणे बाहेर काढण्यासाठी मदत करतो. हे सर्व पदार्थ आता आपण मिश्रण बारीक मिक्सरला करून घेणार आहोत. त्याचं जे प्रमाण आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आता आपण कप सिरप कसं तयार करायचं ते पाहू. एक भांडं घ्यायचं आहे जाड बुडाचं आणि त्यामध्ये ही सर्व फळं अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहेत आणि ती जशी शिजतील तसं त्याचा जो मगज असतो तो सर्व सेपरेट होऊन त्याचं पातळ असं मिश्रण आपल्याला मिळतं. उष्णतेबरोबर ते सर्व मगज त्याचा विरघळून आपल्याला पातळ द्रवरूप जो पदार्थ मिळतो तो आता आपण चांगला शिजवून घेणार आहोत. थोडा मॅशर असेल तर मॅशरने सुद्धा आपण मॅश करू शकतो किंवा रवीने घुसळून घेतलं तरी सुद्धा चालेल. यामुळं काय होतं, बिया आणि मगज सेपरेट होऊन तो सेपरेट झाला की आपण गाळून घ्यायचा आहे. ही पिकलेली फळं किंवा जी कच्ची फळं आहेत ती सॅलडमध्ये वापरली जातात. पिकलेली फळं बऱ्याचदा शेतकरी किंवा गुराखी लोक अशीच साल काढून खातात. ती स्ट्रॉबेरीप्रमाणे चवीला लागतात. त्यामुळे ही खायला गोडच अशी आहेत फळं. ह्याला मंद आचेवर असं चांगली उकळी येऊन द्यायचं आहे. त्यामुळे मगज आणि बिया सेपरेट होतात आणि मग ते पातळ असा त्याचा द्रव तयार होतो. अशा पद्धतीनं सतत मध्ये मध्ये आपण हलवत पण राहायचं आहे. ते असं उकळी आलं की मग ते अशा पद्धतीनं पातळ होतं आणि बियांच्या भोवतीनं थोडासा चिकट पदार्थ असतो तो, त्यामुळे बिया लवकर सुटत नाहीत. अशा वेळी हा द्रव पदार्थ आपण गाळून घ्यायचा आहे, सिरप जे निघतंय ते, आणि परत तुम्ही रवीनं किंवा हँड मिक्सरनं ते घुसळून परत पुन्हा ते गाळून घ्यायचं.
हे असं शिजलं की अशा पद्धतीनं बघा सॉसच्या गाळण्यानं किंवा पुरणपात्र जे असतं त्यानं हे असं गाळून घ्यायचं आहे आपण सिरप, आणि त्यातला जो चिकट पदार्थ निघेल तो सेपरेट आपण पातेल्यात परत काढायचा आहे. आणि तो हँड मिक्सरनं मी इथं घेतला आहे, तुम्ही रवीनं किंवा हातानं सुद्धा कुस्करून तो चांगला असा घेऊन परत एकदा गाळून घ्यायचा आहे. आणि हे सिरप जे खाली पातळ द्रव निघतोय तो आपण आता कप सिरपसाठी वापरणार आहोत. यातील बिया आणि रस आता सेपरेट झालेला आहे. जो रस आहे तो आपण आता कप सिरप तयार करण्यासाठी वापरणार आहोत आणि बिया टाकून द्यायच्या आहे. आता फक्त आपण रस हा सेपरेट केलेला आहे. हा रस आता मी उकळण्यासाठी ठेवलेला आहे. ह्या रसाला अशी उकळी फुटली की मग आपण जे मसाल्यांचं मिश्रण केलेलं, दालचिनी, लवंग, वेलची, त्यांचं मिश्रण आता आपण ह्यामध्ये मिक्सरला जे बारीक केलेलं होतं ते टाकून घेऊन एक 5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. ते सर्व एकजीव झाल्यानंतर ते मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे आणि रात्रभर तसंच ज्या भांड्यात शिजवलं आहे त्यामध्येच ते थंड होऊन द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं आपलं हे होममेड कप सिरप तयार झालेलं आहे. हे कप सिरप जवळजवळ 99% सर्व खोकल्यांवर चालतं. ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस, मान्सूनचा कफ किंवा जुनाट दमा जो आहे त्यामध्ये काही इतर आयुर्वेदिक औषधं, शीतोपलादीसारखी चूर्ण देऊन त्याच्याबरोबर हे कप सिरप जर वापरलं तर त्याला खूप छान असे रिझल्ट आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, कमेंट करा आणि माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.